अशा दोन पद्धतीने बनवा मुळ्याचे पराठे. बनवायला सोपे आणि खायला तेवढ्याच टेस्टी असे लागतात. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा मुळ्याचे पराठे. हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल अर्चना झकास रेसिपीजमध्ये. आज मी तुम्हाला मुळ्याचा पराठा बनवून दाखवणार आहे आणि तो एक नाही तर दोन पद्धतीने. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप चविष्ट असा हा पराठा लागतो. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता करूया आपण रेसिपी. आणि हो, माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. चॅनल जर आवडत असेल, रेसिपीज जर आवडत असतील तर माझ्या रेसिपीजच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारचे जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे तेही दाबायला विसरू नका. म्हणजे मी जेव्हा पुढचा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लगेचच मिळेल. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता करूया आपण रेसिपी. पराठे बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी धुवून चिरून घेतली कोथिंबीर घेतली आहे. इथे 10 ते 15 मिरच्या मी सुक्या लाल घेतल्या होत्या. त्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, मीठ असं मिक्सरमधून दळून घेतले जाडसर. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमच किंवा पाऊण छोटा चमच हळद, जिरे अर्धा छोटा चमच, चणा डाळीचं पीठ घेतलं आहे मी इथे अर्धी वाटी, आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ. हे नॉर्मल आपलं गव्हाचं पीठ आहे, नेहमी आपण जे पोळींसाठी वापरतो ते. आणि पराठे तळण्यासाठी तेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुळा. तो मी या ठिकाणी अशा पद्धतीने किसून घेतला आहे. किसून मी त्याचं पाणी हे पिळून काढून घेतलं आहे अशा प्रकारे. आणि ह्याच केसापासून आपल्याला आता दोन पद्धतीचे मुळ्याचे पराठे बनवायचे आहेत. त्यातली आता आपण सगळ्यात अगोदर एक पद्धत बघून घेऊया पहिली. त्यासाठी मी इथे मोठी प्लेट घेतली आहे. आता यामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. साधारण 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे यामध्ये. या प्रमाणामध्ये 5 ते 6 पराठे सहज होतात. आता त्यामध्ये एक लहान वाटी इतपत मुळ्याचा किस देखील घालून घ्यायचा आहे. त्यानंतर धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. जाडसर जी मी अख्खी लाल मिरची मिक्सरमधून फिरवून घेतली होती ती चटणी यामध्ये घालून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आपल्या घरात जे लाल तिखट पावडर असतं ते देखील घालू शकता. त्याचबरोबर पाऊण चमच हळद, चवीनुसार मीठ, आणि अर्धा छोटा चमच जिरे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून आपल्याला पातळसरच पीठ भिजवायचं आहे. पाण्याचं प्रमाण हे थोडं कमीच घाला. त्याआधी मी इथे चणा डाळीचं पीठ घालून घेते. एक 2-3 चम्मच चणा डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. ते देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण थोडं थोडं घालून पाणी यामध्ये सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे मुळाला हा पाणी सुटतो. त्यामुळे वरनं आपण जे पाणी घालणार आहे ते थोडं कमी प्रमाणातच घालायचं आहे. आता मी याचं एक सैलसर पीठ भिजवून घेते.
हे बघा, अशा पद्धतीने मी पीठ अगदी व्यवस्थित असं भिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता कितपत पातळ मी हे भिजवलं आहे. कारण हे पराठे आपल्याला थापून करायचे आहेत, लाटायचे नाही आहेत. त्यामुळे हे पीठ थोडं सैलसरच ठेवावं लागतं. त्यासाठी आता मी हे पोळपाट घेतलं आहे. यावरती आता मी प्लास्टिकची जी पिशवी असते ती या पद्धतीने कापून घेतली आहे, किंवा तुमच्याकडे प्लास्टिक पेपर असेल किंवा कॉटनचा कापडही असला तरी चालतो. यावरती आता मी तेलाचा हात फिरवून घेते. याऐवजी जर तुम्ही कापड घेतला तर तो पाण्यामध्ये भिजवून मग पिळून त्यावरती थापायला घ्या. एवढा गोळा मी घेतला आहे आता, आणि आपल्याला हात ओला करून आणि यावरती थापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कितपत जाड बारीक हवा त्या पद्धतीने तुम्ही थापून घ्या. मी हा जास्त जाड नाही करणार आहे, बारीकच थापणार आहे. म्हणजे खायला अगदी टेस्टी असा लागतो, कुरकुरीत असा हा पराठा होतो. नक्की ट्राय करून बघा. यामध्ये असे 4 ते 5 होल करून घेणार आहे मी. आता ते तव्यामध्ये टाकून घेते पराठा. जे आपण होल केले होते त्या होलमध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे. बाजूनेही मी साईडनेही तेल सोडत आहे, जेणेकरून पराठा हा व्यवस्थित तळला जाईल त्यामध्ये. आता यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि वाफमध्ये 1 मिनिट हा शिजू द्यायचा आहे. म्हणजे तो आतनं देखील छान असा शिजला जाईल आणि वरनंही तळला जाईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला पराठा हा एका बाजूने व्यवस्थित झालेला आहे, लालसर असा. दुसऱ्या बाजूनेही असाच बनवून घ्यायचा आहे. आपला पराठा तयार आहे खाण्यासाठी. हा तुम्ही लोणच्यासोबत, सॉससोबत, अगदी टोमॅटो केचपसोबत सुद्धा हा खूपच छान असा लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आता अशाच पद्धतीने मी दुसरा पराठा देखील मी बनवून घेणार आहे. या ठिकाणी हे बघा, अशा रीतीने मी मुळ्याचे थापून पराठे बनवून घेतले आहेत. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत बनवून दाखवते. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. या ठिकाणी आता मी मुळ्याचा किस घेतलेला आहे, एक छोटी वाटी. त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. त्याचबरोबर जे मी जाडसर लाल तिखट कुटून घेतलं होतं मिक्सरमधून, तेही यामध्ये घालून घ्यायचं आहे. अगदी थोडी पाव चम्मच हळद, छोटा पाव चम्मच जिरे, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ घालायचं नाही आहे. मीठ घातलं की मुळ्याला हे पाणी सुटतं, त्यामुळे मीठ आपण शेवटी घालणार आहोत. जेव्हा आपण हा पराठा लाटायला घेणार आहोत त्या टाईमला आपण मीठ यामध्ये घालणार आहोत. आता या ठिकाणी मी आधीच पीठ हे मळून ठेवलेलं होतं. आपण पोळींना जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने ते पीठ मळून घ्यायचं आहे. अशी मी 2 छोटे छोटे गोळे घेणार आहे पराठा लाटण्यासाठी. आपण
पुरींसाठी जेवढा पोळी लाटतो त्याच्या आकारामध्ये 2 पुऱ्या आपल्याला इथे लाटून घ्यायच्या आहेत अगोदर. एका साईजच्या मी या ठिकाणी 2 पुऱ्या लाटून घेतल्या आहे. आता एकावरती मी हे सारण ठेवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथे हे सारण पसरवून घेत आहे. आता या ठिकाणी आपल्याला मीठ हे यावरती टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मुळ्याला पाणी सुटणार नाही. म्हणून आपण शेवटी याच्यामध्ये मीठ घालत आहोत. मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्यावरती दुसरी पोळी ठेवून अशा रीतीने सगळे कड्या दाबून आपल्याला आता हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पराठा जाड पद्धतीने आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने लाटू शकता. मी हा थोडा मीडियम साईजचाच लाटलेला आहे. आता हा आपण तव्यामध्ये शेकून घेऊया. यावरती आता मी तेल घालून शेकून घेणार आहे. अगोदर एक बाजू पलटून घेऊया आणि मग आता या बाजूला आपण तेल लावून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हा पराठा बटरमध्ये अथवा तुपावरती देखील शेकू शकतात. मी यावरती तेल लावत आहे. दोन्ही बाजूने तेल सोडून लालसर कलरचा असा आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला पराठा अगदी छान असा फुगलाही आहे आणि लालसर असा शेकलाही गेला आहे दोघा बाजूने. आता हा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने मी दुसराही पराठा बनवून घेतला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला मुळ्याच्या पराठ्याचे 2 पद्धतीने बनवून दाखवले आहेत. तुम्हाला जी पद्धत आवडली असेल त्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईबचं बटनही दाबायला विसरू नका नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी. आणि शेजारची बेल आयकॉनचं चिन्ह जे आहे तेही दाबायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा पुढचा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लगेचच मिळेल. पुढच्या वेळेस नवीन पराठ्यासोबत मी पुन्हा तुमच्यासोबत समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.